नमस्कार, मी अर्चना परू. तर आज मी माझी कविता इथे सादर करते. कवितेचं नाव आहे धुमाळी. का दाविसी उगाच भीती मज दुष्काळाची, का दाविसी उगाच भीती मज दुष्काळाची, सवय आहे मला शुष्क खोडातून उगवण्याची. कुठे आहे शाश्वती आजकाल ऋतुमानाची, कुठे आहे शाश्वती आजकाल ऋतुमानाची, सवय ठेवावीच लागते पावसाळ्यातही उन्हाळा सोसण्याची. माज किती तो मिरवावा फुलांचा आणि हिरवाईचा, माज किती तो मिरवावा फुलांचा आणि हिरवाईचा, कोणाला नाही ठाविते क्षणात येणाऱ्या वणव्याचा. पडतील घाव जीव गेली तडे जातील विश्वासाला, पडतील घाव जीव गेली तडे जातील विश्वासाला, मलम वरवरची प्रबळ इच्छाशक्तीच तारेल तुला. दोष तिटकारा का इतका तुला अंधाराचा, दोष तिटकारा का इतका तुला अंधाराचा, लुटावा मनसोक्त आनंद शीतल चंद्र चांदण्याचा. नको ढाळू अश्रू फुले पाने तुझी गळताना बघू, नको ढाळू अश्रू फुले पाने तुझी गळताना बघू. पानगळ सोसावीच लागते आयुष्याला प्रत्येकाला इथून, पानगळ सोसावीच लागते आयुष्यात प्रत्येकाला इथून. स्वप्नातच भासे सुंदर वाट कल्पनेच्या जगाची, स्वप्नातच सुंदर भासे वाट कल्पनेच्या जगाची. ठेवावी लागते तयारी पडशील तिथे रुजण्याची, ठेवावी लागतेच तयारी पडशील तिथे रुजण्याची. धन्यवाद.